नमस्कार, मी श्वेता. तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमत. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात बातमी 36 जिल्ह्यांची. उरणमध्ये एका तरुणीची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेचा निषेध करण्यासाठी हिंदू संघटनांकडून उरण बंदची हाक देण्यात आली आहे. संघटनांनी हत्येच्या घटनेचा तीव्र निषेध करत नराधमाला फाशी देण्याची मागणी केली. नाशकामध्ये सिटीलिंक बस चालकांनी पगारवाढ आणि इतर मागण्यांसाठी आंदोलन केलं. आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. अचानक संप केल्यानं 10 चालकांवरती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. तळवाडे गावात रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. चिखल आणि खड्ड्यांमुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आणि वाटल्यास आम्हाला लाडक्या बहीण योजनेचा लाभ देऊ नका, पण रस्ता द्या अशी मागणी करण्यात आली आहे. वादग्रस्त आयएएस अधिकारी पूजा खेडकर यांनी अपंगत्वाचा बनावट दाखला दिला होता. पिंपरी पालिकेच्या वायसीएम हॉस्पिटलमधून त्यांनी हा दाखला घेतला होता. या प्रकरणात पिंपरी चिंचवड पालिकेचे आयुक्त शेखर सिंह, हॉस्पिटलचे अधिष्ठाता आणि इतर चिकित्सक विभागाची चौकशी करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये डेंग्यूचं थैमान आहे. रोज 6000 तापाचे रुग्ण आढळत आहेत आणि त्यातील सरासरी 900 रुग्ण डेंग्यू बाधित आहेत. मात्र पालिकेकडे फक्त 20 अहवाल असल्याची धक्कादायक माहिती समोर येते. जुलै महिन्यात शहरामध्ये 27000 डेंग्यूचे रुग्ण आढळले, त्यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. पुणे शहरात डेंग्यूच्या रुग्णसंख्येतील वाढ सुरूच आहे. या महिन्यात डेंग्यूचे एकूण 389 संशयित रुग्ण आढळलेत. पावसाळा सुरू झाल्यामुळे डेंग्यूच्या रुग्णांचे प्रमाण वाढू लागलंय. यासोबत चिकनगुनियाचे सुद्धा 8 रुग्ण आढळले. पावसाळ्यामध्ये डेंग्यू आणि हिवतापासोबतच स्वाईन फ्लूचे रुग्ण वाढू लागलेत. मुंबईमध्ये खासगी रुग्णालयात दररोज साधारणपणे 20 ते 25 रुग्ण आढळतात असं डॉक्टरांनी सांगितलंय. त्यामुळे मुंबईकरांभोवती स्वाईन फ्लूचा विळखा आणखी घट्ट होत चाललाय. पुण्यामध्ये अतिवृष्टीमुळे अनेक भागात पूर आला होता आणि त्यामुळे पिण्याच्या पाण्याचे स्रोत दूषित झाले असण्याची शक्यता आहे. त्यामुळे दूषित पिण्याच्या पाण्यातून आजारांचा प्रसार होण्याचा धोका अधिक असतो. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या आरोग्य विभागानं नागरिकांना काळजी घेण्याचा सल्ला दिलाय. पुनर्विकास प्रकल्पात कमाल 35 चौरस मीटर किंवा सध्या अस्तित्वात असलेल्या क्षेत्रफळावरती विकास नियंत्रण नियमावलीनुसार 35% मोफत फंजिबल चटई क्षेत्रफळ लागू आहे. मात्र तरी ते संपूर्णपणे पुनर्वसन सदनिकेला उपलब्ध करून देणं विकासकावरती बंधनकारक नाही असं स्पष्टीकरण म्हाडानं दिलं. सार्वजनिक आरोग्य विभागानं राज्यातील 38 रुग्णालयांमध्ये 888 पदं कंत्राटी पद्धतीनं भरण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार राज्यातील जिल्हा, उपजिल्हा, ग्रामीण आणि विभागीय रुग्णालयांमध्ये भरती प्रक्रिया होणार आहे. बुलडाणा जिल्ह्यामध्ये वार्षिक योजनेतून 440 कोटींचा निधी प्राप्त होणार आहे. या निधीतून जिल्ह्याच्या विकासासाठी दर्जेदार कामं होणार आहेत. पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीची बैठक संपन्न झाली. यावेळी प्राधान्यानं शाळा आणि अंगणवाडीच्या दुरुस्तीला प्राधान्य दिलं जाणार आहे अशी माहिती पालकमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी दिली. खडकवासला धरणाच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होते, त्यामुळे आज दुपारी धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदीपात्रात 5136 क्युसेकनं विसर्ग सुरू केला जाणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा खडकवासला पाटबंधारे विभागाकडून देण्यात आलाय. वर्ध्याच्या समुद्रपूर तालुक्यातील वाघाडी नदीला पूर आलाय आणि या पुरात 3 जण अडकले होते. पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे 3 जीव वाचवण्यासाठी झाडांचा आधार घेतला. अखेर 5 तासांच्या प्रयत्नानंतर 3 वाचवण्यात बचाव पथकाला यश आलंय. भंडारा जिल्ह्याला हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट जारी केला. मुसळधार पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहत आहेत, तर वैनगंगा नदी सुद्धा दुथडी भरून वाहते. त्यामुळे गोसीखुर्द धरणाचे 33 पैकी 27 दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडण्यात आलेत. धरणातून 1,07,769 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. वाशिम जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली. रिसोड, मालेगाव, मंगळूरपीर या तालुक्यासोबतच अनेक ठिकाणी पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे सखल भागात पाणी साचलंय आणि शेतातील सोयाबीन आणि तुरीचं पीक पिवळं पडत चाललंय. मालेगावातून वाहणाऱ्या गिरणा नदीला आलेल्या पुराच्या पाण्यामध्ये पुलावरून उड्या मारून स्टंटबाजी केली जाते. याआधी अशीच स्टंटबाजी करताना एका तरुणाला जीव गमवावा लागला होता. त्यामुळे या टवाळखोर स्टंटबाजांवरती पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी केली जाते. पुण्यातील पुरामुळे आणि पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. पूर आलेला असताना ड्रायव्हरनं धाडसानं वाहनच्या पाण्यात घातलं, पण अशावेळी पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे त्यामधील प्रवाशी गाडीसोबतच वाहून जायला लागले आणि त्यावेळी चरोली येथील योगेश भोसले यांनी धाडसानं या गाडीतल्या लोकांना बाहेर काढलं आणि त्यांचा जीव वाचवण्याचं काम केलं.
चंद्रपुरात मुसळधार पावसातच पोलीस भरतीची लेखी परीक्षा घेतली जाते. चंद्रपुरातील सरदार पटेल महाविद्यालयात सुमारे 1321 विद्यार्थी 137 पदांसाठी लेखी परीक्षा देत आहेत. यावेळी पोलीस विभागाकडून उमेदवारांसाठी चोख व्यवस्था करण्यात आली आहे. जळगावात आठवडाभरापासून मुसळधार पाऊस झालाय तर भुसावळ तालुक्याला सुद्धा पावसानं झोडपलंय. मुसळधार पावसामुळे वेल्हाळा तलाव ओव्हरफ्लो झालाय तर इतर प्रकल्प सुद्धा ओव्हरफ्लो झाले असून पाणी पातळी नियंत्रित राखण्यासाठी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग केला जातोय आणि याचा शेतीला फायदा होणार असल्यानं शेतकरी सुद्धा आनंदात आहेत. गडचिरोलीला पुराचा विळखा बसल्या. अडकलेल्या नागरिकांना वाचवण्यासाठी आपत्ती निवारण यंत्रणेच्या पथकानं तब्बल 1 किलोमीटर पर्यंत खांद्यावरती बोट उचलून नेत नागरिकांना सुरक्षित बाहेर काढलंय. तुडुंब भरलेले 3 नाले पार करून नागरिकांना सुरक्षितपणे गडचिरोली मुख्यालयात आणण्यात आलं. गडचिरोली जिल्ह्यामध्ये रात्रीपासून पावसाची संततधार सुरू आहे. भामरागड तालुक्याचा तिसऱ्या दिवशी सुद्धा संपर्क तुटलाय, त्यामुळे जवळपास 100 गावं संपर्कहीन आहेत. तर पर्लकोटा नदीवरील मोठा पूल पाण्याखाली असून भामरागडची संपूर्ण बाजारपेठ पाण्यात बुडलेली आहे. सांगलीच्या शिराळा तालुक्यातील चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर ओसरलाय, मात्र चांदोली धरणातून निसर्ग कायम आहे, त्यामुळे वारणा नदीला पूर आलाय. पूरपरिस्थितीमुळे शिराळा आणि वाळवा तालुक्यातील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. काही नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय. सांगलीच्या कृष्णा नदीची पातळी 6 इंचानं घटली आहे तर वारणेची परिस्थिती जैसे थेच आहे. जिल्ह्यातील 4062 नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय, त्याचसोबत जनावरांना देखील सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. जिल्ह्यामध्ये कृष्णा आणि वारणा नदीकाठची 1000 हेक्टर शेती पाण्याखाली आहे. यात भात, सोयाबीन, ऊस आणि भाजीपाला अशी अनेक पिकं पाण्यात गेल्यानं शेतीचं मोठं नुकसान झालंय. कृष्णा नदीकाठावरील गावांना आता काही अंशी दिलासा मिळणार आहे. कृष्णा नदीची झपाट्यानं वाढणारी पाणी पातळी संथ गतीनं आता कमी होते. जिल्ह्यातील पावसाचा जोर ओसरल्यामुळे पाणी पातळीतील वाढ मंदावली आहे, मात्र शहरातील पूरपट्ट्यातल्या सखल भागात अद्यापही पाणीच आहे. सांगलीच्या चांदोली धरणातून सध्या 16385 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळे धरणाच्या दरवाजातून बाहेर पडणारं पाणी नदीपात्रात येऊन मिसळत आहे. धरणाच्या विसर्गाची विहंगम दृश्य निसर्गप्रेमींनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केली आहेत. चांदोली धरण परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे वारणा नदीला पूर आला होता आणि त्यामुळे वारणा नदीकाठावरील गावांचा वीजपुरवठा खंडित करण्यात आला. यावेळी पुराच्या पाण्यातून नावेच्या सहाय्यानं जात महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी बंद पडलेला वीजपुरवठा सुरळीत केला. कोल्हापुरातील पंचगंगेची पाणी पातळी घटली असून पाणी पातळीत फक्त 1 इंचाची घट झाली आहे. सध्या पाणी पातळी 47.7 इंचावरती आहे. शहरातील अनेक सखल भागात पाणी आहे, त्यामुळे जवळपास 95 बंधारेही पाण्याखाली गेल्यामुळे अनेकांचं स्थलांतर करण्यात आलंय. कोल्हापुरात मुसळधार पावसामुळे परिस्थिती गंभीर होत चालली आहे. कोल्हापूरवरून सिंधुदुर्गाकडे जाणाऱ्या रस्त्यावरती वालिंगा पूल या ठिकाणी जवळपास 10 फूट पाणी आले, त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली. दरम्यान ग्रामीण भागातील व्यक्तीला हृदयविकाराचा त्रास जाणवू लागल्यानं त्याला भर पावसात नेणं शक्य नसल्यामुळे त्याला बोटीतून पुराच्या पाण्यातून रुग्णालयात दाखल करण्यात आलं. नागपुरात पहाटेपासूनच पाऊस सुरू झालाय, त्यामुळे वातावरणात गारवा पसरलाय. आज नागपूरच्या संपूर्ण विदर्भाला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर राहणार असल्याचा अंदाज आहे. मराठवाड्याची तहान भागवणाऱ्या पैठणच्या जायकवाडी धरणात मागील काही दिवसांपासून पाण्याची आवक सुरू झाली आहे. धरणात सध्या 5.89% पाणीसाठा आहे. 2 दिवसांपूर्वी हाच साठा 4.15% होता. मागील 38 तासात जायकवाडी धरणाची पाणी पातळी 1.5% वाढली आहे. भीमा नदी पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या जोरदार पावसानं खडकवासला धरणातून भीमा नदीत मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळे भीमा नदी लगतच्या गावांना सतर्क करण्यात आलंय. पिंपरी चिंचवडचा मावळ तालुक्याची तहान भागवणारा पवना धरण 100% भरण्याच्या मार्गावरती आहे. मागील 24 तासात 30 मिलीमीटर इतका पाऊस पडला आणि त्यामुळे 1400 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. राज्यामध्ये सर्वत्र मुसळधार पाऊस पडत असतानाही धाराशिव जिल्ह्यात मात्र पावसानं पाठ फिरवली आहे. राज्यात धरणं ओसंडून वाहत असताना जिल्ह्यातील धरणं मात्र कोरडी ठाक पडली आहेत आणि पावसाचे 50 दिवस उलटूनही 167 मिलीमीटर इतकाच पाऊस पडल्यानं धाराशिवकरांची चिंता वाढली आहे. उल्हासनगरजवळच्या म्हारळ या गावात भूस्खलन होऊन घरं कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवानं घरात कोणी नसल्यामुळे मोठा अनर्थ टळला, मात्र या घटनेनंतर कोणतीही यंत्रणा गावात न आल्यानं नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर अधिकाऱ्यांनी पाहणी करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली जाते.
दिल्लीमध्ये मुसळधार पाऊस होत असल्यामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. दिल्लीत जुना राजेंद्र नगर या भागात ठिकठिकाणी पाणी साचलंय. इथे शेकडो यूपीएससीची शिकवणी देणारे वर्ग आहेत. यापैकीच एका आयएएस कोचिंग सेंटरच्या तळघरात पाणी शिरल्यामुळे हे यूपीएससीचे विद्यार्थी त्यात अडकले होते. त्यात 3 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. दिल्लीत मुसळधार पावसामुळे पाणी साचल्यामुळे 3 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेनंतर दिल्लीतील कोचिंग सेंटरसमोर अनेक विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. दिल्ली सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दिल्लीत पुराच्या पाण्यामुळे विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला, त्याला नक्की जबाबदार कोण आहे असा सवाल आपच्या खासदार स्वाती मलिवाल यांनी केला. तर बेसमेंटची जागा अवैध होती, त्याला कोणी पाठिंबा दिला असा सवाल त्यांनी सरकारला विचारलाय. महायुतीच्या जागावाटपाचा निर्णय जवळपास निश्चित झाल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभेत सन्मानजनक जागा लढवणार असल्याचं अजित पवारांनी पत्रकारांसोबत केलेल्या अनौपचारिक गप्पांमध्ये सांगितलं. सत्तेत सहभागी होताना अमित शहांसोबत अनेक बैठका घेतल्याची माहिती अजित पवारांनी दिली. मास्क आणि टोपी घालून दिल्लीमध्ये बैठकीसाठी जायचो असं देखील अजित पवारांनी सांगितलं. विधान परिषदेच्या 11 आमदारांचा शपथविधी आज पार पडला. यावेळी पंकजा मुंडे, योगेश टळेकर, सदाभाऊ खोत, भावना गवळी, मिलिंद नार्वेकरांसह 11 आमदारांनी शपथ घेतली. जरांगे पटलांनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिला, अन्याय कराल तर पाडापाडी करणारच, त्यामुळे जीवघेणा खेळ खेळू नका असा इशारा त्यांनी सरकारला दिलाय. मुरबाडमध्ये 2 डॉक्टरांच्या वादातून एका डॉक्टरनं कट रचून दुसऱ्या डॉक्टरच्या कारवरती गोळीबार केला. या घटनेचा तब्बल 26 दिवसांनंतर 4 आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. मात्र डॉक्टरसह 2 आरोपी अद्यापही फरार आहेत. वाघाची शिकार करून त्यांची तस्करी करणाऱ्या 5 जणांच्या टोळीला जेरबंद करण्यात यश आलंय. जळगाव वनविभागाचे कर्मचारी आणि कस्टम अधिकाऱ्यांनी केलेल्या कारवाईत 5 जणांना रंगेहात पकडण्यात आलं. पुण्यामध्ये कोयता गँगनं पुन्हा दहशत माजवली आहे. लोहगाव परिसरात गुंडांकडून दुकानाची तोडफोड करण्यात आली. हातात कोयते घेत या गुंडांकडून परिसरात दहशत माजवण्यात आली. या प्रकरणी विमानतळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध घेतला जातोय. वरळीतल्या स्पामध्ये झालेल्या हत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली. सिद्धप्पा वाघमारेवरती हल्ला झाला तेव्हा त्याची प्रेयसी देखील त्याच्यासोबत होती आणि सिद्धप्पाच्या हत्येत त्याच्या प्रेयसीचा हात असल्याचा संशय पोलिसांना असल्यामुळे त्यांनी तिलाही अटक केली आहे. तसंच स्पाचा मॅनेजर शमशाद अन्सारी याला देखील अटक करण्यात आली आहे. बुलडाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गातील दुसरबिळ येथे महामार्गाच्या मध्यमागे एक मोठा दगड ठेवण्यात आलाय. या दगडावरून गाडी गेल्यानं कारचे टायर फुटले, मात्र सुदैवानं कारमधील चौघेजण वाचलेत. मात्र हा दगड नक्की इथे ठेवला कोणी असा सवाल उपस्थित केला जातोय. निफाडच्या वडाळी या भागामध्ये मागील काही दिवसांपासून बिबट्या दबा धरून बसला. एका बंगल्याच्या बाहेर रात्रीच्या सुमारास बिबट्याचा मुक्त संचार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि लवकरात लवकर बिबट्याला जेरबंद करावा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. गोंदियाच्या नवेगाव बांध परिसरामध्ये पुन्हा हत्तीची दहशत बघायला मिळते. अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये हत्ती असल्याची माहिती वनविभागानं दिली. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहावं असं आवाहन वनविभागाकडून करण्यात आलंय. भारतीय नेमबाज मनू भाकरनं पॅरिस ऑलिम्पिकच्या पहिल्याच दिवशी दमदार कामगिरी बजावली. मनूनं 10 मीटर एअर पिस्तल प्रकारात अंतिम फेरी गाठली आणि पात्रता फेरीत 580 गुणांसह तिनं तिसरं स्थान मिळवलंय. त्यामुळे आज दुपारी होणाऱ्या अंतिम फेरीत मनू भाकरकडून पदकाच्या आशा उंचावल्यात. अव्वल 8 नेमबाजांमध्ये ऑलिम्पिक पदकासाठीची ही अंतिम फेरी रंगणार आहे. टोकियो ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक विजेत्या भारतीय पुरुष हॉकी संघानं पॅरिसमध्ये दणदणीत सुरुवात केली. कॅप्टन हरमनप्रीत सिंगच्या निर्णायक गोलमुळे भारतानं पहिल्याच फेरीत न्यूझीलंडचा 3-2 अशा फरकानं पराभव केला. मनदीप सिंग आणि विवेक प्रसादनं 1-1 गोल करत भारताच्या विजयात मोलाचं योगदान दिलं. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय बॅडमिंटनपटूंनी विजयी सलामी दिली. पुरुष एकेरीमध्ये लक्ष्य सेननं पहिल्या सामन्यात ग्वाटेमालाच्या केविन कॉर्डनचा पराभव केला. तर चिराग आणि सात्विक या जोडीनं पुरुष दुहेरीत फ्रान्सच्या जोडीला 2 सरळ सेट्समध्ये मात दिली. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय शटलर्सकडून चाहत्यांना मोठ्या अपेक्षा आहेत. सूर्यकुमार यादवच्या टीम इंडियानं श्रीलंका दौऱ्याची सुरुवात विजयानं केली. पहिल्या T20 सामन्यात भारतानं श्रीलंकेचा 43 धावांनी पराभव केला. कर्णधार सूर्यकुमारची 26 चेंडूत 58 धावांची खेळी आणि ऋषभ पंतच्या 49 धावा यामुळे भारतानं 7-2 धावांचा डोंगर उभारला. तर महिलांच्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेमध्ये आज भारत आणि श्रीलंकेचा संघ विजेतेपदासाठी आमने सामने येणार आहे. दुपारी 3 वाजता श्रीलंकेतल्या
डंबुलामध्ये। अंतिम सामन्याला सुरुवात होईल आणि हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वात भारतीय संघ आठव्यांदा ही स्पर्धा जिंकण्यासाठी सज्ज झाला आहे।